नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। चड्डी बनियान गँग वरून विधानसभेत राडा, निलेश राणे आदित्य ठाकरे भिडले। वैभव नाईकांना धक्का, माजी नगरसेवक भाजपात। आणि शिवसृष्टीच्या भूसंपादनात भ्रष्टाचार, वैभव नाईकांचा खळबळजनक आरोप। आता पाहूया सविस्तर बातम्या। खासदार नारायण राणे यांच्या हस्ते मुख्यालयात गरुड सर्कल ते जेल रस्त्यावर वृक्षारोपण करण्यात आलं। यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी उपस्थित होते। शिवसेनेचे नेते तथा माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांचा वाढदिवस 18 जुलैला गोविंद चित्रमंदिर सभागृहात साजरा करण्यात येणार आहे। तत्पूर्वी या निमित्ताने शैक्षणिक, सामाजिक असे विविध उपक्रम घेण्यात येणार आहेत। 16 जुलैपासून बॅरिस्टर नाथपाई सभागृहात नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले। यात संयुक्त दशावतारासह रायगडला जेव्हा जाग येते या ऐतिहासिक नाट्याचा समावेश आहे, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब यांनी दिली आहे। 18 जुलै रोजी होत आहे। यासाठी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक
कार्यक्रम आम्ही राबवित आहोत. 16, 17, 18 जुलैला आम्ही बॅरिस्टर नाथ पै मध्ये नाट्य महोत्सवाचं शिवसेनेच्या वतीने आयोजन केलेलं आहे. हा नाट्य महोत्सव 3 दिवस चालेल. याच्यातले पहिले 2 दिवस दशावतारी नाटकं, त्याला संयुक्त दशावतार म्हणतात, आणि 18 तारीखला ज्या दिवशी भाईंचा वाढदिवस असेल तेव्हा ऐतिहासिक नाटक आहे रायगडला जेव्हा जाग येते. त्याशिवाय आम्ही 18 तारीखला शहरातले जे हॉस्पिटल आहेत तिथं फळ वाटप केलं जाईल. त्याशिवाय जिल्हा परिषद वाईज आम्ही जिल्हा परिषदची शाळेतली मुलं आहेत त्यांना खाऊ वाटपाचा सुद्धा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तसंच दिव्यांग जे शाळा आहे आसगावला ओरस आरोसला तिथं त्या मुलांना कॅरम, बॅडमिंटनचं हे म्हणजे एक खेळाचं साहित्य आम्ही त्यांना देण्यात येऊ. तसेच गोरगरिबांना धान्य वाटप सुद्धा या निमित्ताने केलं जाईल. आणि 18 जुलैला 7:30 वाजता गोविंद चित्र मंदिर नाटकं जी आहेत ती बॅरिस्टर नाथ पै मध्ये होणार 3 दिवस. आणि भाईंचा जो वाढदिवस होणार तिकडे जे भाईंवर प्रेम करणारी माणसं आहेत, शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, बीजेपीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते आहेत, आम्ही सर्वांना स्वतः आमंत्रण देऊ. पण तुमच्या ह्याच्यातनं सुद्धा आम्ही सर्वांना भाई प्रेमींना सुद्धा आम्ही तिथे आमंत्रित करत आहोत. तिथं भाईंचा 7:30 वाजता वाढदिवस साजरा करण्यात येईल. 18 जुलै संध्याकाळी 7:30 वाजता. 16ला नाटक जे 16 केलं होतं ना ते चेंज झालंय, 16चं आता 18 झालंय. 16ला फक्त आम्ही नाट्य महोत्सव उद्घाटन करून 16, 17 आणि 18 तारीखला एक कार्यक्रम सगळे होतील. उपस्थित राहणार निलेश राणे उपस्थित राहणार. निलेश राणेंनी मी फोन केला, निलेश राणेंनी 100% येणार म्हणून सांगितलं. त्याच्यामुळे निलेश राणे साहेबांची आणि दीपक भाईच्या वाढदिवसाला निलेश राणे साहेब उपस्थित राहणार 18 जुलैला. 16, 17 नाही. 16, 17ला नाट्य महोत्सवाला आम्ही विविध कार्यक्रम घेणार. 17ला काही विषय म्हणजे त्या आरोसला पूर्वसंध्येला आम्ही त्यांना खेळाचं साहित्य आदल्या दिवशी संपू. आणि 18 तारखेला सकाळी खाऊ वाटप होईल शाळेमध्ये, सकाळी फळ वाटप होईल, धान्य वाटप होईल. अशा प्रकारचे अनेक विविध कार्यक्रम होते. तुम्हाला मी फोटो देऊ त्याचे. मुक्ताई अकॅडमीनं सावंतवाडी येथील श्री पंचम खेमराज कॉलेज हॉलमध्ये विद्यार्थ्यांसाठी कॅरम आणि बुद्धिबळ कोचिंग वर्कशॉपचं आयोजन केलं होतं. याला विद्यार्थी वर्गाचा उदंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य जयप्रकाश सावंत, पत्रकार विनायक गावस, गोवा येथील जीएसटी कस्टम सुपरिटेंडंट मधुसूदन मर्तल यांच्या शुभ हस्ते आणि मुक्ताई अकॅडमीचे अध्यक्ष कॅरम प्रशिक्षक कौस्तुभ पेडणेकर, बुद्धिबळ प्रशिक्षक बाळकृष्ण पेडणेकर यांच्या उपस्थितीत वर्कशॉपचं उद्घाटन करण्यात आलं. सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला, कुडाळ, कणकवली येथील 42 मुला-मुलींनी या वर्कशॉपमध्ये सहभाग घेतला. बुद्धिबळ खेळातील माजी विश्वविजेता विश्वनाथन आनंद आणि विद्यमान विश्वविजेता डी गुशेक यांच्यासोबत खेळलेल्या बाळकृष्ण पेडणेकर यांनी मुलांना बुद्धिबळाचं प्रशिक्षण दिलं. जिल्ह्यातील ज्येष्ठ कॅरम खेळाडू प्रशिक्षक कौस्तुभ पेडणेकर यांनी मुलांना कॅरमचं प्रशिक्षण दिलं. यावेळी अकॅडमीची 13 वर्ष राष्ट्रीय कॅरम खेळाडू साक्षी रामदूरकर हिचा सत्कार करण्यात आला. कौस्तुभ पेडणेकर यांनी पुढील महिन्यात कॅरम आणि बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. वर्कशॉपमध्ये सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देण्यात आले. अकॅडमीची राष्ट्रीय बुद्धिबळ खेळाडू गार्गी सावंत हिनं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार व्यक्त केले. हे सगळे उपक्रम एक वर्षभरात आपण करतो अकॅडमिक इयरमध्ये, जे आता आपण जुलैपासून ते फेब्रुवारी मार्च पर्यंत चालतात. त्यातही एक जास्तीत जास्त प्रयत्न असा असतो की जास्तीत जास्त मुलं या खेळाकडे वळावे. या खेळाचं महत्त्व कशी मी म्हटलं तसं की हे दोन्ही गेम कॉन्सन्ट्रेशनसाठी चांगले आहेत. एक लक्ष केंद्रित करणं किंवा एकाग्रता येणं, आणि त्याच्यासाठी ह्या गेमकडे जास्तीत जास्त मुलांनी बघावं किंवा त्यांनी सहभाग घ्यावा. हे पालकांनी सुद्धा त्याच्यासाठी लक्षात ठेवलं पाहिजे की पालकांनी सुद्धा आता ज्याला त्या खेळात आवडत आहे
कार्य करतात. त्याच्यात आज सलग 3 वर्ष आम्हाला नॅशनलला बेस्ट अकॅडमी म्हणून अवॉर्ड मिळाला. त्याचबरोबर जवळजवळ चेसची माझ्याकडे जवळपास चेसला 20-22 मुलं इंटरनॅशनल रेटेड प्लेअर आहेत, जे आता नॅशनलला सुद्धा खेळतात, प्राइज विनिंग आहेत. अगदी 2nd 3rd स्टँडर्ड पासून आपले मुलं खेळतात. त्यात कॅरमला सुद्धा 3 मुली नॅशनल झाल्या. आता एक आपण मुलगी बघितली साक्षी रामदुर्ग, ही कन्सिस्टंटली 3 वर्ष नॅशनल सिलेक्टेड आहे. इतर मुलं जवळजवळ 12 मुलं स्टेट खेळतात. तिसरा सेगमेंट आपला होता स्पोर्ट्सचा, म्हणजे आहे अजूनही, आत्ता प्रॅक्टिस थोडी बंद आहे, की तो टेबल टेनिस. त्यामध्ये सुद्धा आपले 2 मुलं स्टेट झाली आहेत. ग्राउंड गेम सुद्धा आपण घेतो. ॲथलेटिक्समध्ये रनिंग असेल आणि दुसरे इव्हेंट असतील. अकॅडमीचं नाव आम्ही नेहमी किंवा समाजात पत्रकारिता करत असताना ऐकत असतो आणि आनंद वाटतो की आमच्या मुलं ही शालेय अभ्यासासह खेळात सुद्धा पुढे आहे. आणि विशेष म्हणजे बुद्धिबळ असेल किंवा कॅरम असेल, मी एकाग्रतेचा उल्लेख केला, या खेळामध्ये आमची मुलं सुद्धा पुढे आहेत हे ऐकून आनंद होतो. आणि त्याचबरोबर इतरही उपक्रम तुम्ही राबवता, गायन असेल, नृत्य असेल, तुम्ही ऐकला. पण विशेष म्हणजे हे जे दोन्ही खेळ आहेत मैदानी खेळ नाही आहे. एका जागेवर बसून खेळणं, आपल्या बुद्धीचा कस लावणं, समोरच्याला पराभूत करणं, आपली बुद्धिमत्ता सिद्ध करणं, असे दोन्ही हे खेळ आहेत. आणि अगदी लहानपणापासून हे दोन्ही खेळ खेळायला मला खूप आवडतं आणि आतापर्यंत हे खेळ बघत आलो. अनेक आपल्या देशामध्ये नावं घेण्याची अशी मंडळी या दोन्ही खेळामध्ये आहेत. निश्चितच आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सावंतवाडीतली मुलं सुद्धा या खेळामध्ये येणाऱ्या काळात पुढे येतील आणि आपल्या जिल्ह्याचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं नाव आणि तुमच्या मुक्ताई अकॅडमीचं नाव उज्ज्वल करतील हीच अपेक्षा आहे. तर ते म्हणजे आम्हाला असं वाटतं की आम्ही लोक आहोत, आम्ही पण स्ट्रगल केलं आहे. ह्या मुलांना जर तो चान्स मिळाला तर मी त्याच्या कुठे निघून जाते. राहिलं बघ आता बुद्धिबळ स्पर्धा आहे किंवा कॅरम स्पर्धा आहे, मुलांनी त्या ह्याच्यामध्ये पण आता बुद्धिबळामध्ये म्हणजे बुद्धीचाच कस लागतो. ज्याची बुद्धी असेल तो जाणार, ज्याला बुद्धी नाही पण तसे पण लोक आपल्याकडे आहेत की जे जाऊ शकतात, राष्ट्रीय पातळीवर जाऊ शकतात, प्रयत्न करतात ती मुलं. तर अशी कोण असतील त्यांना सपोर्ट जर करायचं असेल तर आम्ही त्यांना निश्चित सपोर्ट करू. आणि एवढं बोलून मी संपवतो. माझं इंट्रोडक्शन काही देत नाही, पण मी GST सुप्रिटेंडेंट आहे गोव्याला. असंच म्हणजे शिकून मी ऑफिसर झालो आणि ते शिकत असताना मला कला क्षेत्राची ओढ होती. त्यामुळे मग मी जाऊन आकाशवाणी, दूरदर्शन याच्यात स्वतःच ऑडिशन देऊन मग मी उच्च ह्याच्यावर काम करायला लागलो. फिल्ममध्ये काम केलं. मी तर उलटा चष्मा सिरियल तुम्ही पाहिलं असेल तर त्याच्यात मी सिरियल कास्ट केलेलं. मला काही रोल नव्हता. असं भिडेबरोबर काम केलं, मी जेठालालबरोबर काम केलं. त्याबरोबर एक असं कॅरेक्टर नव्हतं माझ्याकडे, कारण तर मी जॉब करत होतो गॅजेटेड ऑफिसरचा आणि तेही काम करत होतं. त्यामुळे दोन्ही काम एकत्र होणं शक्य नव्हतं. आता मी माझी काही फिल्म्स आहेत, मराठी फिल्म्स आहेत, हिंदी फिल्म्स आहेत, ते येतात आहेत. म्हणजे आता मी फुल टाईम काम करतो, माझ्याकडे वेळ आहे. मग पुढे तशी माझे रिलीज होऊ शकते. मी नाट्य क्षेत्रात पण आहे, सिनेमा क्षेत्रात पण आहे आणि आता सध्या मी ॲक्टरिंग करतो. आजचे पाहुणे म्हणून सदर आहे किंवा दूरदर्शनचं ते, त्याच्यामध्ये मी ॲक्टर इंटरव्ह्यू तरी घेतो. नमस्कार, बस एवढंच बोलतो. मुलांनी चांगलं कॉन्सन्ट्रेशन करून अभ्यास करावा, खेळ घ्यावा. कुठलीही गोष्ट करताना त्यांनी हे लक्षात ठेवा की मी पुढच्या राष्ट्रीय पातळीवर किंवा माझ्याकडे कला जी आहे त्याला मी कसं डेव्हलप करून मोठ्या पातळीवर करू शकतो याचाच फक्त प्रयत्न करायचा आणि त्याच्याबरोबर अभ्यासही करायचा. ओके, थँक्यू. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ उभारण्यात येणाऱ्या शिवसृष्टीच्या भूसंपादनात सत्ताधारी आणि अधिकाऱ्यांकडून पुन्हा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माजी आमदार वैभव नाईक यांनी केला. मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार काही थांबत नाही आहे. खरं तर याआधी छत्रपती शिवाजी महाराजांचं जवळजवळ 70-80 कोटी रुपये खर्च करून असलेलं स्मारक कोसळलं. त्यानंतर 100 कोटी रुपये खर्च करून नवीन स्मारक झालं आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर खचला आहे आणि या संदर्भात आम्ही वेळोवेळी सूचना देत आहोत. आता ह्या भ्रष्टाचाराने परिसीमा गाठलेली आहे. या
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला शिवसृष्टी करणार म्हणून शासनाने घोषित केलं आणि यासाठी प्रस्ताव जो छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या बाजूला एक जागा आहे ती जागा 98 गुंठे आहे। या जागेमध्ये नगरपंचायतचं टुरिझम आरक्षण आहे। या जागेला CRZची परवानगी किंवा CRZच्या परवानगीमध्ये ती जागा येत नाही। असं असताना ही जागा तब्बल मालवणच्या या CRZ असलेल्या CRZमध्ये इमारत न बांधता असलेल्या जागेची 30 लाख रुपये गुंठा याप्रमाणे शासनाने मालकांची वाटाघाटी करून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा मान्यतेसाठी पाठवला आहे। म्हणजे ह्या 90 जागेसाठी जवळजवळ 30 कोटीपेक्षा जास्त पैसे शासन ह्या जागा मालकाला देणार आहे। खरं तर ही जागा मालकाला पैसे मिळणार आहेत की जागा मालकाच्या नावाखाली या सत्ताधाऱ्यांच्या मध्ये अधिकाऱ्यांमध्ये हे पैसे वाटले जाणार आहेत हा प्रश्न आहे। कारण मालवणमध्ये सुद्धा नगरपंचायतचे असू दे शासनाच्या जागेमध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि या जागेची किंमत ही बाजारपेठेपेक्षा दुप्पट तिप्पटने दिली जाते। परंतु 30,83,000 रुपये गुंठा जागा या जागेला CRZची परवानगी मिळू शकत नाही। जे जागा आरक्षित आहे अशा जागेला 30,83,000 रुपये गुंठा देऊन जवळजवळ शासनाचे जवळजवळ 30 कोटीपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी प्रस्ताव पाठवला आहे पैसे जागा घेण्यासाठी। आमचा शिवसृष्टीला विरोध नाही, परंतु या शिवसृष्टीच्या आडून भ्रष्टाचाराला आमचा विरोध आहे आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा हा विरोध राहील। आचरणे कडुवाडी येथील नादुरुस्त प्राथमिक शाळेच्या इमारतीची दुरुस्ती तात्काळ व्हावी यासाठी येथील पालक आणि ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं। अखेर गट शिक्षणाधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं। वैभववाडी तालुक्यातील आचरणे कडुवाडी येथील प्राथमिक शाळेची इमारत मोडकळीस आली आहे। इमारतीच्या भिंतीला तडे गेलेत आणि छप्पर नादुरुस्त झालाय। त्यामुळे येथील विद्यार्थ्यांची शाळा सध्या समाज मंदिरात भरवली जाते। प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करूनही शाळा दुरुस्तीसाठी निधी मिळत नसल्यानं ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं। मात्र गटविकास अधिकारी प्रकृती ठीक नसल्यानं उपस्थित नसल्यानं ग्रामस्थांनी प्रभारी गट शिक्षणाधिकारी अशोक वडर यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला। त्यांनी याबाबत वरिष्ठांशी बोलून शाळा दुरुस्ती निधी उपलब्ध करून देण्याबाबत लेखी आश्वासन दिलं। यानंतर पालक ग्रामस्थांनी आंदोलन स्थगित केलंय। आराखड्यामध्ये आपलं नावच नाही। कडवाडी शाळा आहे ती 3 लाखाची दुरुस्ती दिली, बाकी शाळांच्या 7 लाख 8 लाख 15 लाख असे पैसे दिले। असं चालतं काय ह्या शाळेवर अन्याय का? म्हणजे कडवाडी आचरणे शाळेवर अन्याय का? बाकी शाळांना पैसे दिले जात आहे बघा ते यांना सांगा। आणि ते व्हिडिओ साहेबांसमोर मुलं आणून 100% उद्या किंवा परवा 2 दिवसात बसवणार मी केली काय पर्याय नाही आम्हाला। तुमचं लेखी काही आम्हाला द्या ग्रामस्थांना इथलं साहेबांना तर परत फोन लावतोय का त्यांच्याशी आम्हाला लेखी पाहिजे त्या लोकांची बाबा काय त्याच्यावर प्रोसेस करा तुमचं एवढे तंत्र पाहिजे। इथे कसं हे पत्र्यावर नुसतं होतं, पत्र्यावर होऊन काय होणार नाही साहेब, त्याच्यासाठी हालचाल करावी लागते सगळ्या विषयासाठी। आचरणे आम्ही कडवाडीतले ग्रामस्थ आहोत। आमच्या शाळेचे 2 वर्षापासून शाळेचे आमचे मुलांचे खूप हाल झाले आहेत, त्यांना बाहेर बसावं लागतं। त्यासाठी आम्ही 2 वर्षापासून आपल्या BDO ऑफिसमध्ये पत्रव्यवहार करतोय, पण कोणी तिकडे लक्ष घातलेलं नाही। फक्त आश्वासनं देतात की आम्ही करू, आता एस्टिमेट काढलं, पुढचं एस्टिमेट काढलं। मग आम्ही ग्रामस्थ त्या मुलांचे खूपच हाल बघवत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष सगळं ग्रामस्थ इथे आलेलो आहोत आणि त्यांना आज एक निवेदन तातडीचं दिलेलं आहे। आणि जर हे निवेदनमध्ये जर रिपेरिंग नाही झाली ही शाळा तर आम्ही मुलांनाही या BDO ऑफिसमध्येच यांच्या सेक्शनमध्येच आम्ही बसवून पुढचा व्यवहार करणार। मग पूर्ण होईपर्यंत आमची शाळेत लवकरात लवकर रिपेरिंग चांगल्या पद्धतीत बनवावी हीच आमची इच्छा आहे ग्रामस्थांची। गोवा आणि त्यानंतर सिंधुदुर्ग या ठिकाणी घरफोडी करणाऱ्या मोटरसायकल चोरी करणाऱ्या सोलापूर मोहोळ येथील फासेपारदे टोळीतील शंकर मधुकर पवार उर्फ हाड्या आणि राजू मधुकर पवार उर्फ गुड्या या दोघांना सिंधुदुर्ग पोलिसांनी बेंगलोर इथं ताब्यात घेतलंय। राज्य आणि परराज्यात अनेक गुन्हे नोंद असणाऱ्या सराईत गुन्हेगारांना ठोस पुरावे नसताना सिंधुदुर्गच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेनं पकडल्याबद्दल सिंधुदुर्गचे पोलीस अधीक्षक मोहन दहिकर यांनी पत्रकार परिषदेत या टीमचं कौतुक केलंय। यावेळी अपर पोलीस अधीक्षक नयोमी साटम उपस्थित होत्या। दरम्यान न्यायालयानं या दोघा संशयित आरोपींना 8 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे। माहिती आहे गेल्या 8 तारखेला सावंतवाडी शहरामध्ये
काही घरफोडीचा प्रयत्न आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले होते. त्याची पार्श्वभूमी अशी होती की गोव्यामध्ये 8 तारखेला आणि आदल्या दिवशी काही घडामोडी घडल्या. साधारणतः 8 तारखेच्या रात्री ते काही घरफोड्या झाल्या. त्यानंतर 9 तारखेला एका रिक्षा चालकाला मारहाण करून त्याच्यावर हल्ला करून त्याची टॅक्सी पळवून दिली होती आणि ते आरोपी तिथून फरार होऊन तिथनं काही मोटरसायकलीचा चोरी करून सावंतवाडी शहराकडे आल्याची आपल्याला खबर मिळाली होती. त्या रात्री आरोपींचा शोध गोवा पोलीस आणि सावंतवाडी पोलीस घेत होते. त्या रात्री दरम्यान सावंतवाडी शहरामध्ये एका ठिकाणी घरफोडी झालेली आहे. म्हणजे त्याचा प्रयत्न झाला, कुठली मौल्यवान वस्तू तिथून गाळा झालेली नाही तर चोरी करता आलेली नाही. दुसऱ्या ठिकाणावरून 2 मोबाईल फोन्स चोरून गेले आणि 2 मोटरसायकली चोरीला गेलेल्या होत्या. यापैकी एक मोटरसायकल आमचे महामार्ग पोलिसांचे जे अंमलदार आहेत त्यांना संशय आला आणि कणकवलीकडे जाताना त्यांनी त्याला थांबण्याचा इशारा केला. ते थांबले नाही म्हणून पाठलाग करून ती मोटरसायकल पुढे सावडावच्या परिसरात आरोपी सोडून पळाले होते. याविषयी आपल्या सर्वांना माहिती आहेच. हा जो गुन्हा झालेला होता हा गंभीर होता, कारण गोवा पोलिसांच्या क्षेत्रात आणि सावंतवाडी क्षेत्रात 1-2 दिवसामध्ये अनेक घरफोडीचे प्रयत्न करून आणि मोटरसायकली चोरी करून आणि हमला करून, विशेष म्हणजे ज्या पद्धतीने टॅक्सी ड्रायव्हरला वगैरे मारण जीवघेणा हमला केलेला होता, या गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून त्याच रात्री सावंतवाडी पोलीस, SDPO सावंतवाडी, आमचे LCB त्याबद्दल तपास करत होते. त्यांना ॲडिशनल SP कुमारी नयोमी साटम या मार्गदर्शन करत होत्या. या सगळ्यामध्ये याचं जे गांभीर्य होतं ते ओळखून आमच्या LCBच्या तपास पथकाला एक सुगावा लागला की यातील काय आरोपी आहेत हे कोल्हापूर आणि परिसरामध्ये आहेत. तिकडे त्यांचा शोध घेत असताना असं माहिती पडलं की आरोपी तिथून देखील पसार झालेत आणि कर्नाटकाकडे निघाले. या सगळ्या घडामोडीवरून आम्ही जेव्हा आमचं पथक त्यांचा पाठलाग करत होतं तेव्हा बेंगलोर शहरामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आम्हाला यश मिळालं. त्यातला एक आरोपी साधारणतः 25 वर्षाचा आहे. दुसरा त्याचा साथीदार देखील अंदाजे त्याच वयाचा. त्याचं वैशिष्ट्य असं होतं की एका आरोपीला त्याच्यावर जवळपास 30 ते 35 वेगवेगळे घरफोडीचे गुन्हे कोल्हापूर, सोलापूर, पुणे ग्रामीण या परिसरामध्ये आहेत. त्याच पद्धतीने त्याचा जो साथीदार पकडलेला आहे त्याच्यावर देखील मोटरसायकल चोरीचे या आणि इतर जिल्ह्यांमध्ये जवळपास 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत. याशिवाय हे आरोपी अनेक गुन्ह्यांमध्ये अनेक पोलीस घटकांना वॉन्टेड आहेत. हे 2 आरोपी आमच्या पथकाने बेंगलोर येथून इलेक्ट्रिसिटीमधून त्यांना संशयावरून ताब्यात घेतले. त्यांना सावंतवाडी येथे आणून रात्री चौकशी करण्यात आली आहे. त्या चौकशीमध्ये त्यांचा गुन्ह्यामध्ये सहभाग आढळून आला. त्यानंतर त्यांना अटक केलेली आहे आणि न्यायालयापुढे उभं केलं असता त्यांना साधारणतः पुढचा किती 8 दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. या आरोपींच्या अंगधर्तीमध्ये काही पिवळसर धातूचे चेन, अंगठी आणि कॉईन अशा पद्धतीचं मिळालेलं आहे. इतर त्यांनी कोणकोणते गुन्हे केले किंवा त्यांचे इतर साथीदार यांचा आपण आता कोठडी दरम्यान अधिक तपास करणार आहोत. एकंदरीत अतिशय संघटितपणे, टोळीपणे मोटरसायकल चोरी करायच्या, घरफोड्या करायच्या, मोटरसायकल दुसरीकडे सोडायच्या, पुन्हा तिथून काहीतरी मोटरसायकली चोरी करायच्या आणि नवीन घरफोड्या करायच्या, अशा पद्धतीची यांची ॲक्टिव्हिटी होती. आणि त्यातून निश्चितच थोडं भयाचं वातावरण तयार झालेलं होतं. कारण एका रात्री 2 मोटरसायकल आणि एकाच परिसरात 2 ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न होणे, या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन आमच्या पथकाने चांगली कामगिरी केली आहे. विशेष करून या आरोपीच्या शोधाकरिता LCBचे आमचे पोलीस निरीक्षक श्री प्रवीण कोल्हे, त्यांचे पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ,
पोलीस हेड कॉन्स्टेबल डॉमिनिक डिसूजा, सदानंद राणे, बस्त्याव डिसूजा, जॅक्सन गोन्साल्विस आणि आमचे पोलीस कॉन्स्टेबल तत्वेरी कावडे, दर्शित परब, युवराज भंडारी यांनी या कामगिरीमध्ये मोलाची भूमिका बजावली। त्याच पद्धतीने संपूर्ण तपासामध्ये सावंतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री चव्हाण साहेब, अमोल चव्हाण आणि त्यांचे तपासी अधिकारी श्री जय खंडरकर यांनी चांगली भूमिका निभावलेली आहे आणि पुढील तपास पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली API खंडरकर करीत आहे। नापणे इथं नव्यानं बांधण्यात आलेल्या काचेच्या पुलावर पर्यटकांची गर्दी वाढली आहे। या पार्श्वभूमीवर तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी पुलाची पाहणी करून या ठिकाणी सुरक्षेबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्या। वैभववाडी तालुक्यातील नापणे येथील बारमाही धबधब्यावर काचेचा पूल बांधण्यात आलाय। तो पूल पाहण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होते। या अनुषंगानं तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी नापणे इथं जाऊन पुलाची पाहणी केली। यावेळी त्यांच्यासोबत पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर, उपअभियंता विनायक जोशी, शाखा अभियंता शुभम तुडिये, नापणे सरपंच प्रदीप जैतापकर, सुरेश जैतापकर उपस्थित होते। यानंतर तहसीलदार यांनी तहसीलदार कार्यालयात बैठक घेऊन त्यातील सुरक्षेबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या। त्यानुसार जोशी यांनी काचेच्या पुलावर एकाच वेळी 25 पर्यटकांनी आनंद घ्यावा, गर्दीच्या वेळी 15 ते 20 मिनिटच पुलावर थांबावं, पुलावरून चालताना सावकाश चालावं, रेलिंगचा आधार घेऊन उभं राहावं, पुलावर बसून कोणत्याही प्रकारचं गैरवर्तन करू नये, काचेला धोका होईल असे कोणतेही अवजड वस्तू पुलावर नेऊ नये, उड्या मारणं, लोंबकळणं टाळावं, परिसर स्वच्छ ठेवावा अशा आशयाचे फलक लावण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलंय। तसेच पोलिसांनी पार्किंग बाबत नियोजन करावं अशी सूचनाही करण्यात आली आहे। भविष्यातील संभाव्य धोके टाळण्यासाठी खबरदारी घेण्याबाबत या बैठकीत सर्व विभागांना महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या। चड्डी बनियान गँगवरून विधानसभेत राडा पाहायला मिळाला। आमदार आदित्य ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना टीका केल्यावर आमदार निलेश राणे यावरून आक्रमक झाले। पाहुयात नेमकं काय घडलं, राणे विरुद्ध ठाकरे असं नेमकं का पाहायला मिळालं। परत एकदा मला, कारण मी माझी सहानुभूती मुख्यमंत्री महोदयांबरोबर आहे, त्यांचं युती धर्म त्यांना पाळणं गरजेचं आहे। त्यांचं मी पहिलंच सांगितलं होतं की अभिनंदन करायचं ह्या गोष्टीसाठी करायचं की ज्या लोकांसोबत ते बसलेत, जे बाकीच्या गटांमध्ये आहेत, चड्डी बनियन गँग, ते काय करतात त्याच्यात एक गोष्टी आहे, ते एक गोष्ट आहे त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँगने, कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही, ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदय येऊन सांगतात की पहली गल है कि सारी गलती मेरी नहीं। काय बोलतात ते की पहली गल है कि सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं, आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत। तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे। आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील, आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे, आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम। नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना। जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका, वापरायचे ना असे शब्द। कोणासाठी वापरताय हे शब्द, कोणासाठी शब्द होते हे, कोणासाठी शब्द होते? हिम्मत असेल तर त्यांनी बोलून दाखवावं हे शब्द कोणासाठी होते। उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही, आम्ही साहेब अरे 1 तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही मला। नाही साहेब, मी बोलायला देणार नाही मला, मी एक शब्द मध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले? रुलिंग मधून शब्द या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं हिम्मत असेल तर। नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये, बघूया हिम्मत। संजय केळकर। दोडामार्गच्या हेवाळीची कन्या अनुजा देसाईनं JEE मध्ये यश संपादन केलंय। पुढील शिक्षणासाठी तिची IIT दिल्लीमध्ये निवडही झाली आहे। मात्र घरची परिस्थिती बेताची असल्यानं तिच्या समोर प्रश्न निर्माण झाला शिक्षणासाठी लागणाऱ्या खर्चाचा। याबद्दल माहिती बातम्यांमधून प्रसारित होताच दोडामार्गचे सुपुत्र उद्योजक आनंद शेट्ये तिच्या मदतीसाठी पुढे सरसावले। त्यामुळे अनुजाच्या स्वप्नांच्या पंखांना बळ मिळाले।
दोडामार्ग तालुक्यातील दुर्गम गाव हेवाळीची कन्या अनुजा मनोहर देसाई प्रचंड मेहनत, चिकाटी आणि अथक परिश्रमाच्या जोरावर तिनं जेई सारख्या अतिशय कठीण परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलंय. 588 रँक मिळवल्यानं IIT दिल्ली इथं शिक्षण घेण्याचा मार्ग मोकळा झाला. आता ती तिथं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेणार आहे. या प्रवासाविषयी ती सांगते. मी पहिल्यांदा पहिलीपासून 5वी पर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये होते. त्याच्यानंतर 5वी मध्ये नवोदयची परीक्षा दिली. त्याच्या पुढे सिलेक्शन होऊन 5वी 6वी ते 12वी पर्यंत माझं पूर्ण शिक्षण तिथेच झालं. ह्या कालावधीमध्ये 10वी मध्ये मला 98.6% होते आणि पूर्ण NVS समितीमध्ये माझा 7वा नंबर होता. त्याच्यानंतर मी त्याच वेळेमध्ये आमच्या स्कूल सिलेक्शन झालेलं की इंटरनॅशनल प्रोग्रामसाठी ओटिस इंडिया कंपनी आहे त्याच्यामार्फत स्टीम रिलेटेड प्रोजेक्ट होता. तो इंटरनॅशनल लेवलवरती प्रेझेंट करायचा होता. त्याच्यामध्ये पण आम्ही पार्टिसिपेट केलेलं. त्याच्यानंतर 11वी मध्ये म्हणजे पहिल्यांदा मला IIT वगैरे काही माहीत नव्हतं, पण 10वीचे जे टॉपर्स असतात त्यांना 11वी मध्ये म्हणजे ह्याची जाणीव व्हावी म्हणून नवोदय समिती एक प्रोग्राम घेते, रिजनल चिल्ड्रन सायन्स काँग्रेस. IIT गांधीनगर बघितलेलं, तेव्हा मला वाटलेलं की मी पण IIT करावं. त्याच्यानंतर 10वी 11वी 12वी मध्ये सतपुरा एक्सचेंज सायन्स प्रोग्राम असतो. म्हणजे ऑल इंडियामधून सिलेक्टेड स्टुडंट्सना म्हणजे मेरिट स्टुडंटला सिलेक्ट करतात. त्याच्यामध्ये 52 स्टुडंटमध्ये माझं सिलेक्शन झालेलं ऑल ओव्हर इंडियामध्ये. मग एक आठवडा आम्ही जापानमध्ये व्हिजिट केलेली. तिथे त्यांची टेक्नॉलॉजी, कल्चर हे सगळं त्यांनी आम्हाला दाखवलं आणि तिथून पण खूप काही शिकायला भेटलं. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी 3दा योगामध्ये नॅशनल पण केलं आहे NVS समितीमधून. आणि 12वीमध्ये मला सायन्स ब्रँचमधून 95.6% होते. त्याच्यानंतर नवोदयमध्ये CSRLची एक परीक्षा दिलेली. त्याच्यानंतर त्याचा इंटरव्ह्यू होता. NGO तर्फे होती ती. म्हणजे 1 वर्ष ज्या स्टुडंटचं इन्कम कमी असतं आणि मेरिट स्टुडंट असतात त्यांच्यासाठी ती म्हणजे एक फॅसिलिटी प्रोव्हाइड करतात की कशा प्रकारे म्हणजे ते पूर्णपणे फॅसिलिटी देतात की कोचिंग देतात JEE आणि नीट रिलेटेड. ऑल ओव्हर इंडियामध्ये त्याचे ब्रँचेस आहेत. तिथे माझं सिलेक्शन झालेलं. मग 1 वर्ष दिल्लीमध्ये अभ्यास करून पूर्ण 11 मंथचा प्रोग्राम होता, रेसिडेन्शियल प्रोग्राम. मात्र अनुजाचा आताचा हा प्रवास तसा सोपा नाहीये. हे शिक्षण घेण्यासाठी येणारा खर्च तिला परवडणारा नाही. घरची परिस्थिती बेताची. आई वडील शेती करून उदरनिर्वाह चालवतात, तर भाऊ गोव्यातील खाजगी कंपनीत कामाला आहे. त्यामुळे पुढचं शिक्षण कसं पूर्ण करायचं हा तिच्या समोरचा मोठा प्रश्न होता. ही बातमी समजताच तिच्या मदतीसाठी धावलेत दोडामार्गचे सुपुत्र उद्योजक आनंद शेट्टी. तिच्या पुढच्या शिक्षणाच्या खर्चाची जबाबदारी त्यांनी घेतली आहे. त्यामुळे अनुजाच्या चेहऱ्यावर हास्य फुललंय. त्यांनी टाकलेला विश्वास आपण सार्थकी लावून नक्कीच यातही यश मिळवेन असा विश्वास तिनं कोकण साधल्याविषयी बोलताना व्यक्त केलाय. तर मी त्यांना खूप आभार मानू इच्छिते की त्यांनी एवढी मोठी माझी जबाबदारी घेतली आणि एक म्हणजे खूप माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनी माझा पूर्ण खर्च घ्यायची जिम्मेदारी घेतली आहे. मी पहिलीपासून खूप अभ्यास केला. 10वी 12वी चांगले मार्क्स पडले. त्याच्यानंतर 1 वर्ष कोचिंग करून म्हणजे तेव्हा हे नव्हतं की पुढे कसं होणार हे माहीत नव्हतं, पण करायचं असं मनात होतं. मग हे झालं एवढं माझं म्हणजे चांगला रँक वगैरे आला. सगळ्यांनी सपोर्ट वगैरे केला मला अभ्यासामध्ये. सरांनी शेवटी माझी एवढी मोठी फायनान्शियल सपोर्ट करण्याची जबाबदारी घेतली, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी मानते. मला खूपच चांगलं वाटतं आणि मी माझी 4 वर्ष खूप चांगला अभ्यास करेन आणि नक्कीच त्यांनी मला जो सपोर्ट केला आहे त्याचं चांगलं फळ देईन. आणि माझी पण इच्छा आहे की मी मोठं होऊन आपल्या तालुक्याचं नाव मोठं करावं. ते मी नक्कीच खूप प्रयत्न करेन आणि नक्कीच हे पूर्ण करण्याचा खूप प्रयत्न करेन आणि ह्यासाठी मी तुमच्या सगळ्यांची आभारी आहे.
आणि जेव्हा मी सरांसारखी म्हणजे समाजासाठी काहीतरी करण्यायोग्य होईल तेव्हा मी पण त्यांच्यासारखं कार्य करण्याचे प्रयत्न करेन. अनुजानं आतापर्यंत मिळवलेल्या यशानं उद्योजक आनंद शेट्ये हे देखील भारावून गेले. तिची मदत करणं समाज म्हणून आपली जबाबदारी असल्याचं ते म्हणाले. अनुजा भविष्यातही यश मिळवून तालुक्याचं गावचं नाव मोठं करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. असं आहे ना की मी सुद्धा एका सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातूनच थोडीफार प्रगती केली. शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत, शेतकरी कुठे कशी अडचणी असतात, आपल्याला ते सगळं आपण बघितलेलं आहे. त्यामुळे आज थोडीशी माझी कोणतरी आर्थिक कॅपॅसिटी आहे, काही पैसे देऊन खर्च करण्याची क्षमता आहे. तर अशा आपल्या समाजातली आपल्या भागातली मुलं जर ह्या इथपर्यंत IIT सारख्या मोठ्या एक्झामला क्रॅक करण्यासाठी पुढे सरलेली असेल, JEE क्रॅक केलेली असेल, डेफिनेटली तिला फायनान्शियली सपोर्ट देणं गरजेचं आहे. तिचं कुटुंबीय आर्थिकदृष्ट्या मी बघतोय तेवढी कॅपॅसिटी नाही आहे त्यांची खर्च करण्याची. आज नसेल उद्या होईल. सो एक समाजातलं घटक म्हणून माझं पहिलं कर्तव्य आहे की मी मदत केली पाहिजे. आणि मला तुमच्यासारख्या लोकांकडून कळल्याच्या नंतर मी बोललो की तिच्या पुढच्या ग्रॅज्युएशन जे म्हणून तिचं IITचं 4 वर्षाचं आहे त्याला लागणारी सगळी जी आर्थिक मदत आहे आम्ही उचलावी असं आम्ही सहकुटुंब ठरवलं आहे. आणि त्याचा एक भाग आहे पुढील जीवनात तिने ती सगळी परीक्षा व्यवस्थित क्रॅक करून आयुष्य घडवावं. त्याच्यासाठी ही आमच्याकडून दिलेली तिला एक छोटीशी भेट आहे. तिला मी एवढंच सांगेन की जगात अशक्य असं काही नाही, सगळं शक्य आहे. हार्डवर्क म्हणजे मेहनतीला पर्याय नाही आणि मेहनतीला फळ येतच येतं. सो हार्डवर्क करून तिने आजपर्यंत जे सक्सेस तिने मिळवलं आहे पुढेही तेच तसंच कंटिन्यू करावं. आणि डेफिनेटली मला तिचा आतापर्यंतचा सगळा इतिहास जो तुमच्याकडून कळला मी ऐकला त्याच्यामुळे मला वाटतं की शाश्वतपणे तो पुढील अभ्यासक्रम ती पूर्ण करून यशस्वी होईल आयुष्यात आणि आईवडिलांचं नाव पुढे नेईल, आमच्या तालुक्याचं नाव पुढे नेईल असं आमचा आशीर्वाद आहे. उद्योजक आनंद शेट्ये यांनी अनुजासाठी मदतीचा हात पुढे केल्यानं तिच्या यशाचा मार्ग काहीसा सुकर होणार आहे. तिच्या स्वप्नांना उंच उडण्याचं बळ देणारे ठरणार आहे. गेले काही दिवस माजी आमदार वैभव नाईक यांच्या विशेष मर्जीतले असणाऱ्या दिग्गज पदाधिकाऱ्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा होती. त्याला अखेर सोमवारचा मुहूर्त मिळालाय. ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ते माजी नगरसेवक मंदार केणी यांच्यासह माजी बांधकाम सभापती यतीन खोत, माजी महिला आणि बालकल्याण सभापती दर्शना कासवकर, भाई कासवकर, अशोक कासवकर, युवा सेना उपशहर प्रमुख अमन गोडावले यांच्यासह ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सोमवारी ठाकरे शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करीत भाजपचं कमळ हाती घेतलंय. या दिग्गजांच्या प्रवेशामुळे आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला मोठं पाठबळ मिळणार आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्ष प्रवेशावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. याबद्दल अधिक माहिती देत आहेत आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोला. नक्कीगिरी मालवणचे 3 माजी नगरसेवक ज्यामध्ये मंदार केणी, यतीन खोत आणि दर्शना कासवकर यांनी काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये प्रवेशासंदर्भात प्रवेश होणार होता. मात्र काही कारणांमुळे हा प्रवेश थांबला होता. मात्र त्यानंतर काल आपण बघितलं तर ज्या चर्चेतच नव्हत्या त्यांनी ज्या सेजल परब आहेत मालवणच्या दांडी येथील नगरसेविका, माजी नगरसेविका त्यांचा या माध्यमातून भाजपमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला. आणि त्यानंतर आज गेले कित्येक दिवस हा थांबलेला पक्षप्रवेश होता या तिघांचा, 3 माजी नगरसेवकांचा. त्या पक्षप्रवेशास आज मुहूर्त मिळाला आणि आज या तिघांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा भाजपमध्ये प्रवेश केला. यामध्ये शिवसेनेचे ते जिल्हा प्रवक्ते आहेत मंदार केणी, हे वैभव नाईक यांचे खास मर्जीतील होते. ते यतीन खोत हे सुद्धा वैभव नाईक यांच्या खास मर्जीतले होते. आणि त्यांनी त्यांच्यासह माजी महिला व बालकल्याण सभापती दर्शना कासवकर, भाई कासवकर, अशोक कासवकर, युवा सेना उपशहर प्रमुख अमन गोडावले यांच्यासह ठाकरे गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यासह पदाधिकारी उपस्थित होते. मंदार केणी हे हिरवाडा येथील प्रभागातून सलग 3 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांनी वाटचालीची सुरुवात ही राष्ट्रवादी काँग्रेसमधून केली होती. त्यानंतर
नारायण राणे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आले स्वाभिमानमध्ये राणे यांनी पक्ष काढला. त्यावेळी स्वाभिमानमध्ये सुद्धा ते तालुका अध्यक्ष म्हणून मंदारकीनी कार्यरत होते. मात्र नारायण राणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये न जाता राणेंची त्यावेळी साथ सोडली आणि त्यांनी ठाकरे गटाला वैभव नाईक यांच्या उपस्थितीत, उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. आणि त्यानंतर दोन्ही पदात या मंदारकीने आणि या द्वंद्व सुरू होतं भाजप आणि त्यावेळी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आणि आता अचानक या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तसं त्यांच्या अंतर्गत कुरबुरी होत्या ठाकरे गटात. त्या मंदारकीने यांनी त्यावेळी पक्षप्रवेश भाजपमध्ये ज्यावेळी करणार होते त्यावेळी बोलून दाखवलेल्या होत्या की त्यांच्या तालुका प्रमुखावर किंवा पक्षांतर्गत मंडळींवर त्यांचा रोष होता. हे निमित्त धरून त्यांनी मंदारकीने यांनी 3 नगरसेवक होते यांनी या ठिकाणी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मात्र त्या ठिकाणी सुद्धा प्रवेशास ग्रीन सिग्नल मिळाला नव्हता. मात्र आता रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष झाल्यावर त्यांनी हा प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आगामी नगरपालिका निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असतील, याचा फटका या उभाटा गटाला बसण्याची शक्यता आहे. कारण मंदारकीनी यांचं आणि यतीन कोहली यांचं ग्रामीण भागात सुद्धा नेटवर्क तसंच चांगलं आहे. त्यामुळे शहरात तर ते नगरसेवक निवडून आलेले आहेत. आता 4 नगरसेवकांनी प्रवेश केल्यामुळे भाजपची ताकद या निमित्ताने वाढलेली पाहायला मिळते. आणि सध्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे आहेत आणि भाजप सध्या महायुतीचीच या ठिकाणी बोलबाला पाहायला मिळतोय. तर ठाकरे गटाला मात्र सन्नाटा पाहायला मिळतोय. कुडाळ रेल्वे स्टेशनच्या बाहेरील परिसर पाहता कोणत्या तरी बाहेरगावच्या स्टेशनवर आल्याची अनुभूती होते. भले मोठे प्रवेशद्वार, भिंतीवर केलेलं कोरीव काम मनमोहक वाटतं. हे रेल्वे स्टेशन जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. पर्यटक कुडाळला जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यानं पहिली पसंती देतात. कुडाळ रेल्वे स्थानकावर सुशोभीकरण करताना अमाप खर्च करण्यात आलाय. सुशोभीकरणाचं काम देखील चांगलं झालंय. मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर कुडाळ रेल्वे स्थानकात तिकीट काउंटर असलेल्या जुन्या इमारतीला प्लास्टिक कागदानं झाकण्याची दयनीय अवस्था आली आहे. जुन्या इमारतीच्या छताला गळती लागली आहे. जीर्ण झालेल्या छतातून सारखं पाणी टपकतंय. कुठे कुठे तर छताच्या स्लॅबचं प्लास्टर उखडलेलं आहे. रेल्वे स्थानकावर बाहेरून प्रवेश करताना व्हीआयपी फिलिंग येते. मात्र स्थानकावर आत आल्यावर हळकुंटाच्या पदरात शिळकून असा अनुभव येतो. चतुर्थीचा सण जवळ येतोय. मोठ्या प्रमाणावर चाकरमानी कोकणात येतात. त्यात कुडाळला येणाऱ्यांची संख्या जास्त असते. प्रशासन या गोष्टींकडे गांभीर्याने लक्ष देणार का, असा सवाल उपस्थित होतोय. कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे देऊळवाडी इथं राहत्या घरात आग लागून मोठं आर्थिक नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. हे घर प्रमोद बांबर्डेकर यांचं असून आग शॉर्ट सर्किटनं लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. स्थानिक ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणली. या घराला लागलेल्या आगीत मोठं नुकसान झालंय. कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. तसेच या घटनेचा कुडाळ पोलीस पंचनामा करत आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. चड्डी बनियान गँग वरून विधानसभेत राडा. निलेश राणे आदित्य ठाकरे भिडले. वैभव नाईकांना धक्का. माजी नगरसेवक भाजपात. आणि शिवसृष्टीच्या भूसंपादनात भ्रष्टाचार. वैभव नाईकांचा खळबळजनक आरोप.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.